नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो, तर हा व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला खास करून आठवण करून देण्यासाठी आणलं मित्रांनो. तुम्हाला सांगितलं मित्रांनो, दररोज कोणतीही नवीन भरती निघाली किंवा कोणतीही भरती लास्ट डेट जवळ आली मित्रांनो, तर तुम्हाला व्हिडिओ मिळतोच मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ तर मी तुम्हाला लेटेस्ट भरती आणली मित्रांनो, नवीन भरती आणली मित्रांनो. तुम्हाला सांगितलं आमच्या चॅनलचं नाव आहे मित्रांनो दररोज नवीन. बघा तुमच्या चॅनलचं नाव दररोज नवीन म्हणून मित्रांनो, तुम्हाला एकही दिवस तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरती माहिती देतो मित्रांनो. तर बघा, हा सुद्धा व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला लेटेस्ट भरती आणली मित्रांनो. तर बघा मित्रांनो, काल सुद्धा तुम्हाला मी 5 व्हिडिओ दिले मित्रांनो, आणि आज सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला 6 व्हिडिओ आणणार मित्रांनो लेटेस्ट भरती. ते जर तुम्ही बघायचे असेल मित्रांनो, तर लवकरात लवकर चॅनल भेट द्या. चॅनलचं नाव आहे दररोज नवीन. बघा मित्रांनो, चॅनलचं नाव दररोज नवीन आहे म्हणून तुम्हाला एकही दिवस न चुकतो मित्रांनो, एकही दिवस न चुकतो तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरती माहिती असतो मित्रांनो. तर लवकरात लवकर मित्रांनो चॅनलला भेट द्या. चॅनल जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, प्रत्येक भरतीमध्ये खूप जास्त बघण्यासाठी भरती निघेल मित्रांनो. आणि मित्रांनो, असं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघत चला मित्रांनो, म्हणजे तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरती माहिती मिळते मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती मिळेल, तुम्ही त्यामध्ये अर्ज दाखवू शकाल मित्रांनो. आणि अर्ज दाखल करू शकला तर तुम्हाला नोकरी मिळू शकेल मित्रांनो. एकही दिवस न चुकतो तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट माहिती देतो मित्रांनो. असं चॅनल तुम्हाला कुठेच मिळणार नाही. नवीन चॅनल ओपन केलं आहे, सर्वजण यामध्ये सबस्क्राईबला प्रेस करताय. तुम्ही सुद्धा मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईबला प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या. म्हणजे मित्रांनो, आम्ही जे नवीन व्हिडिओ टाकतो मित्रांनो, त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील मित्रांनो. तर लवकरात लवकर सबस्क्राईब प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या हे मत मित्रांनो. कारण की मित्रांनो, आज मी तुम्हाला 6 व्हिडिओ दिले मित्रांनो. ते 6 व्हिडिओ लवकरात लवकर बघा, चॅनल जाऊन आणि लवकरात लवकर त्यामध्ये अर्ज दाखल करा हे मत मित्रांनो. आता बघा, तर ही जी भरती निघाली याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीन नीट दिसत नसेल तर याची क्वालिटी वाढवून घ्या. खाली चौकट बटन असते, त्याला टचकून द्या. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीन फुल स्क्रीन दिसेल मित्रांनो. फुल स्क्रीनमध्ये संपूर्ण माहिती करू शकेल. संपूर्ण माहिती करू शकली म्हणजे तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल करू शकाल मित्रांनो. तर महत्त्वाचं मित्रांनो असे असते, याची क्वालिटी वाढवून घेणं आणि खाली चौकट बटन टचकून देणं. आता बघा मित्रांनो, याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. लगेच मित्रांनो, लवकरात लवकरची क्वालिटी वाढवून घ्या आणि खाली चौकट बटन टचकून द्या मित्रांनो. म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती करून जाईल. आणि मित्रांनो, तुम्हाला अशी माहिती देत असतो की तुम्ही समजून सुद्धा शकाल मित्रांनो, आणि तुम्ही वाचू सुद्धा शकाल अशी तुम्हाला माहिती देत असतो मित्रांनो. आता बघा तर ही जी भरती निघाली ही खूप मोठी भरती निघाली. तर बघा मित्रांनो, NFL मित्रांनो, म्हणजे मित्रांनो नॅशनल फर्टिलायझर्स लिमिटेडमध्ये मित्रांनो, नॅशनल फर्टिलायझर्स लिमिटेडमध्ये 165 जागांसाठी भरती निघाली मित्रांनो. 165 जागांसाठी भरती निघाली. तुम्ही म्हणाला 165 जागांसाठी भरती सांगतायत, पण इथे 42 जागा दिसत आहे. तर बघा तिथे तुम्हाला सविस्तर माहिती देणार मित्रांनो. तर बघा मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर बघा तर 42 बघा मित्रांनो, 42 प्लस मित्रांनो 44 मित्रांनो, 42 प्लस 44 आणि मित्रांनो 79 असे बघा मित्रांनो, टोटल 165 जागांसाठी ही भरती निघाली मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, 165 जागांसाठी ही भरती निघाली मित्रांनो. अशी भरती तुम्हाला मिळणार नाही मित्रांनो. बघा मित्रांनो, 42 प्लस 44 प्लस 79 मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला 42 जागांसाठी आणले आहे. आणि 44 जागांसाठी मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला टाकले आहे. चॅनल जाऊन तुम्ही ते बघू शकता मित्रांनो. आणि 79 जागांसाठी सुद्धा तुम्हाला व्हिडिओ मित्रांनो मी चॅनल जाऊन टाकलेला आहे मित्रांनो. तो सुद्धा तुम्हाला बघायचं असेल तर चॅनल जाऊन तुम्ही बघा मित्रांनो. 2 दिवस अगोदर तुम्हाला व्हिडिओ टाकले मित्रांनो. आणि मित्रांनो, आज जे नवीन व्हिडिओ आणणार मित्रांनो, ते आज जे व्हिडिओ आहेत मित्रांनो, जे भरतीचे व्हिडिओ आहेत मित्रांनो, ते व्हिडिओ मित्रांनो लेटेस्ट भरती आणले. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलं आज चॅनल तुम्हाला कुठे मिळणार आहे. नवीन चॅनल ओपन केलं आहे, सर्वजण ह्यामध्ये सबस्क्राईबला प्रेस करताय आणि दररोज नवीन नवीन माहिती देत असतो मित्रांनो तुम्हाला भरतीची. तर लवकरात लवकर मित्रांनो व्हिडिओ बघत चाला. आणि लवकरात लवकर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईबला प्रेस करून द्या. आता बघा तर हा जो व्हिडिओ मित्रांनो, तर हा व्हिडिओ मित्रांनो ह्या 44 जागांसाठी आणलेला मित्रांनो. आता बघा त्याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, दिले पद क्रमांक, दिले पदाचे नाव, दिले पद संख्या. पहिलं पद मित्रांनो इंजिनिअरिंग असिस्टंट प्रोडक्शन, त्यासाठी 17 जागा दिल्या आहे. दुसरं पद मित्रांनो इंजिनिअरिंग असिस्टंट मेकॅनिकल, त्यासाठी मित्रांनो 11 जागा दिल्या आहे. तिसरं पद मित्रांनो इंजिनिअरिंग असिस्टंट इलेक्ट्रिकल, त्यासाठी 7 जागा दिल्या आहे. आणि मित्रांनो, चौथं पद मित्रांनो इंजिनिअरिंग असिस्टंट इन्स्ट्रुमेंटेशन, त्यासाठी मित्रांनो 5 जागा दिल्या आहे. आणि 5वं पद मित्रांनो इंजिनिअरिंग असिस्टंट केमिकल लॅब, त्यासाठी मित्रांनो 1 जागा दिल्या आहे. 6वं पद मित्रांनो शेवटचं गोडाऊन कीपर, त्यासाठी मित्रांनो 1 जागा दिल्या आहे. अशा टोटल जागा मित्रांनो 42 जागांसाठी ही भरती निघाली. हे 42 जागा मित्रांनो खूप जास्त जागा आहे. तुम्हाला वाटत असेल खूप कमी, पण खूप जास्त जागा मित्रांनो. NFL मित्रांनो, NFL मार्फत मित्रांनो खूप जास्त पदांसाठी भरती निघाली. 165 पदांसाठी भरती निघाली मित्रांनो. त्यामध्ये 3 विभाग मित्रांनो. तुम्हाला 3 विभागावर मित्रांनो व्हिडिओ दिले मित्रांनो. तर लवकरात लवकर ते व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर अर्ज दाखल करा मित्रांनो. कोणत्या ना कोणत्याची तुम्हाला नोकरी मिळेल मित्रांनो. आणि एक जरी जागा मिळाली मित्रांनो तुम्हाला, तर कसं तुमची लाईफ सेट होऊन जाईल. तर लवकरात लवकर अर्ज दाखल करा हे मत मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगितलं आहे आमच्या अंदाज संपूर्ण माहिती मिळत असते मित्रांनो. आणि अशी माहिती मिळत असते. बघा मित्रांनो, पदाचे नाव दिले असते, पदसंख्या दिली असते, पद कोणते ते सुद्धा माहिती मिळत असते मित्रांनो. भरती कोणती ती सुद्धा माहिती दिली असते. आणि कोणत्या पदामध्ये किती पद मित्रांनो ते सुद्धा माहिती देत असते मित्रांनो.
कोणत्या पदामध्ये किती पद आहेत त्याचं तुम्हाला माहिती मिळत असेल मित्रांनो. शैक्षणिक पात्रता मिळत असेल मित्रांनो तुम्हाला शैक्षणिक पात्रतेची माहिती मित्रांनो. वयाचे दिले असते, फी दिली असते, ऑनलाईन अर्ज करण्यास शेवटी तक दिले असते, 9% दिले असते, अशी तुम्हाला संपूर्ण माहिती मित्रांनो डिटेलमध्ये तुम्हाला आमच्या चॅनल मिळत असेल मित्रांनो. आणि अशी एक माहिती देत असतो मित्रांनो की तुम्ही ते वाचू सुद्धा शकाल मित्रांनो. आणि आमची भाषा तुम्हाला समजली नाही मित्रांनो तर तुम्ही वाचू सुद्धा शकाल, तुम्हाला अशी माहिती देत असतो मित्रांनो. तर लवकर मित्रांनो तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईबला प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या, हे महत्त्वाचं मित्रांनो. कारण तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरती माहिती मिळत असेल मित्रांनो. एकही दिवस न चुकता तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरती माहिती मिळत जाईल मित्रांनो. तर लवकर सबस्क्राईब प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या, हे महत्त्वाचं मित्रांनो. आता बघू तर ह्यामध्ये शिक्षण पात्रता दिले, त्यामध्ये शिक्षण पात्रता मित्रांनो अशी जनरल ओबीसी यांना 50% गुण पाहिजे मित्रांनो. SC ST PWBD यांना 85% गुण पाहिजे मित्रांनो. आता बघा तर पद क्रमांक 1 साठी मित्रांनो, पद क्रमांक 1 साठी ह्यामध्ये शिक्षण पात्रता मित्रांनो BSc बघा मित्रांनो. तर BSc झालं पाहिजे मित्रांनो. आता BSc कशामध्ये झालं पाहिजे मित्रांनो, फिजिक्स किंवा केमिस्ट्री अँड मॅथमॅटिक्समध्ये झालं पाहिजे मित्रांनो. फिजिक्स केमिस्ट्री अँड मॅथमॅटिक्समध्ये तुमची BSc झाली पाहिजे मित्रांनो, किंवा केमिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला पाहिजे मित्रांनो, व 5 वर्ष अनुभव पाहिजे मित्रांनो. तर तुम्ही पद क्रमांक 1 साठी अप्लाय करू शकता आणि अप्लाय करू शकणार नाही. आणि पद क्रमांक 1 साठी मित्रांनो 17 जागा दिल्या आहे, सर्वात जास्त जागा मित्रांनो पद क्रमांक 1 मध्ये मित्रांनो. आता पद क्रमांक 2 साठी बघून तर ह्यामध्ये काय, तर पद क्रमांक 2 साठी मित्रांनो ह्यामध्ये शिक्षण पात्रता अशी दिली मित्रांनो. पहिल्या मित्रांनो ह्यामध्ये मेकॅनिकल किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला पाहिजे मित्रांनो, आणि दुसरं 5 वर्ष अनुभव पाहिजे मित्रांनो. तरच तुम्ही पद क्रमांक 2 साठी अप्लाय करू शकता आणि अप्लाय करू शकणार नाही. आता पद क्रमांक 3 साठी बघून तर ह्यामध्ये शिक्षण पात्रता काय, त्यामध्ये पहिले मित्रांनो इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला पाहिजे आणि दुसरे 5 वर्ष अनुभव पाहिजे मित्रांनो. तरच तुम्ही पद क्रमांक 3 साठी अप्लाय करू शकता आणि त्या अप्लाय करू शकणार नाही. आता पद क्रमांक 4 साठी मित्रांनो ह्यामध्ये असं दिले शिक्षण पात्रता, त्यामध्ये पहिले मित्रांनो इन्स्ट्रुमेंटेशन किंवा समतुल्य इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला पाहिजे मित्रांनो, आणि दुसऱ्या ह्यामध्ये असं मित्रांनो 5 वर्ष अनुभव पाहिजे. तरच तुम्ही पद क्रमांक 4 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकणार नाही. आता पद क्रमांक 5 साठी बघा काय, तर पद क्रमांक 5 साठी मित्रांनो ह्यामध्ये शिक्षण पात्रता अशी दिली. तर पहिले मित्रांनो BSc झालं पाहिजे मित्रांनो केमिस्ट्रीमध्ये, BSc फक्त केमिस्ट्रीमध्ये झालं पाहिजे मित्रांनो, आणि दुसरं 5 वर्ष अनुभव पाहिजे मित्रांनो. तरच तुम्ही पद क्रमांक 5 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकणार नाही. आता पद क्रमांक 6 साठी बघा तर ह्यामध्ये काय, तर BSc किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला पाहिजे मित्रांनो, आणि दुसऱ्या ह्यामध्ये असं मित्रांनो 5 वर्ष अनुभव पाहिजे मित्रांनो. तरच पद क्रमांक 6 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकणार नाही. आता बघितलं शिक्षण पात्रता. आता पुढचं म्हणजे मित्रांनो ह्यामध्ये वाचट, त्यामध्ये वाचट दिले मित्रांनो 30 एप्रिल 2019 रोजी मित्रांनो, 30 एप्रिल 2019 रोजी 18 ते 35 वर्षामध्ये वाचट दिले मित्रांनो. 18 ते 35 वर्षामध्ये वाचट दिले मित्रांनो. ह्यामध्ये बघू शकता वाचट सुद्धा खूप कमी मित्रांनो. तर लवकर जास्त वेळ वाया न घालता तुम्ही लवकर ह्यामध्ये आज दाखल करा, हे महत्त्वाचं मित्रांनो. आता बघा तर ह्यामध्ये दिलं SC ST यांना 5 सूट दिली मित्रांनो, OBC साठी 3 सूट दिली मित्रांनो. 18 ते 35 वर्षापर्यंत वाचट आहे, 9% दिले मित्रांनो. तेलंगणा 9% दिले मित्रांनो. नवीन राज्य निघाले तेलंगणा, ते 9% दिले मित्रांनो. आता पुढचं म्हणजे तर ह्यामध्ये फी, त्यामध्ये फी मित्रांनो जनरल OBC बघा मित्रांनो, जनरल OBC यांना 200 रुपये मित्रांनो. SC ST PWBD एक सर्व्हिसमॅन यांना फी नाही मित्रांनो. तर लवकर यांनी सुद्धा ह्यामध्ये आज दाखल करा. 200 रुपये जास्ती नाही मित्रांनो, कारण ह्यामध्ये खूप जास्त पगार आहे मित्रांनो. तर 200 रुपयाकडे बघू नका, लवकर ह्यामध्ये आज दाखल करा, हे महत्त्वाचं मित्रांनो. आता पुढचं म्हणतो ह्यामध्ये असं मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो 16 जून 2019 मित्रांनो. 16 जून 2019 संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मित्रांनो. 16 जून 2019 रोजी संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत त्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकणार नाही. तर लवकर मित्रांनो 16 जून 2019 तुम्ही लवकर ह्यामध्ये आज दाखल करा, हे महत्त्व मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, हे महत्त्व मित्रांनो. लाईक करा त्याला म्हणजे आम्हाला आनंद मिळतो मित्रांनो आणखी नवीन व्हिडिओ करण्यासाठी. आणि आणखी एक महत्त्व मित्रांनो, तुमच्या फॅमिलीमध्ये बघा तुमच्या फॅमिलीमध्ये तुमच्या बहिणी किंवा भाऊनी इथं शिक्षण कंप्लीट केले असेल तर त्यांना जरूर हा व्हिडिओ शेअर करा, की तुमचे फ्रेंडने केले असेल तर त्यांना शेअर करा. आणि अत्यंत महत्त्वाची बाब अशी त्यांना सुद्धा ह्यामध्ये आज दाखल करायला सांगा. आणि अत्यंत महत्त्वाची बाब मित्रांनो अशी, तुम्ही जर अजून सुद्धा सबस्क्राईबला प्रेस केलं नसेल तर लवकर सबस्क्राईबला प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या, कारण आणखी जे नवीन व्हिडिओ टाकणार आहे त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील मित्रांनो. तर लवकर सबस्क्राईबला प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या, हे महत्त्व मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पण धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.